कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या हणकोड श्री सांतेरी देवीच्या दर्शनाक भक्ताली गर्दी. कारवार तालुक्याच्या हणकोड श्री सांतेरी देवीला दर्शनाक भक्ताली गर्दी असून या जागृत देवील्या देवळाच्या गर्भगुडीचे दार वर्षातल्या फक्त 7 दिवस मात्र उघडे जावचे असून या वर्षाक जागृत देवील्या सोमार 1 सप्टेंबराक दार उघडे जावन 2 तारखेच्या भक्ताक दर्शनाक अवकाश असा. प्रतिवर्षाक 7 दिवस चलच्या या सांतेरी देवील्या दर्शनाक भक्त राज्य परराज्यातल्यान दर्शनाक येतात. बुधवार 3 सप्टेंबराक कारवारची माजी आमदार रुपाली नायक हेमी देवीले दर्शन घेऊन हूट अर्पण केली. कारवारच्या दैवद्य ब्राह्मण महिला संघा वतीन 75 वर्सां वयल्या ज्येष्ठ जोडप्याक सन्मान समारंभ संपन्न. कारवारच्या दैवज्ञ भवन सभागृहात दैवज्ञ ब्राह्मण महिला संघातर्फे सोमवार 1 सप्टेंबराक दैवज्ञ ब्राह्मण समाजाच्या 75 वर्सां वयल्या ज्येष्ठ जोडप्याक सन्मान कार्यक्रम आयोजित केलो. या कार्यक्रमात 75 वर्सां पूर्ण जाल्ल्या 40 जोडप्यालो सन्मान केलो. या कार्यक्रमाचे मुखेल पावणे म्हण गौरीश वेर्णेकर आणि योगिता वेर्णेकर काणकोण गोंय हेमी हजर आशिल्ले. तसेच माजी आमदार श्री गंगाधर भट, सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोक कुडतरकर आणि पुण्याच्यान खास कुमार अणवेकर हेमी हजर आशिल्ले. हिंदू धर्म पद्धतीन हो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलो. आयोजक दैवज्ञ ब्राह्मण महिला संघाची अध्यक्षा सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले की सत्कार मूर्ती ही 40 जोडपी कमीच कमी 40-50 वर्सां एकत्र आनंदात रावली. आताची नवीन जोडपे 6 महिने टिकून रावतले हेजी शाश्वती दिवू जायना. या 75 वर्स पार केल्ल्या सन्मानित दाम्पत्यालो आदर्श आताच्या नव्या जोडप्यान घेवचो हे या कार्यक्रमाचे उद्देश असे आवाहन केले. कार्यक्रमाक समाजाच्या बंधू भगिनीन तन मन धनान सहकार केलो. संघाच्या सगळ्या सदस्यांबरोबर आपले यजमान उल्हास रायकर हेमगेले खूप मार्गदर्शन मिळाले. मुखेल सोयरे म्हण काणकोणचे बाब गौरीश वेर्णेकर हेमी बॅनर आणि रील बनवच्याक खूप सहकार केलो. सगळ्या सहकार्यान हो ज्येष्ठ जोडप्याक सन्मान हो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलो असे आयोजका वतीन सौ आनंदी उल्हास रायकर हेमी माध्यमाक माहिती दिला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज.
मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. बाकी असलेले बिल दिल्यानंतरच नवीन कामगिरीचे टेंडर काढचे नोंदणीकृत सिव्हिल कंत्राटदाराला आग्रह. कारवारच्या नोंदणीकृत कंत्राटदाराला कारवार नगरसभेवतीन जावच्या कामगारीचे फाटले 2021-22, 2022-23, 2023-24 या वर्षाचे कंत्राटदाराला बाकी असलेले फाटले बिल दिवची विनंती करून नोंदणीकृत सिव्हिल कंत्राटदाराला संघामार्फत जिल्हाधिकारी मनवी दिला. कंत्राटदार संघाचे अध्यक्ष विजय बिळये हेमगे नेतृत्वात जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमका मनवी देऊन कंत्राटदार सध्या आर्थिक संकटग्रस्त असून खूप बँकातल्या ऋण काढून किरकोळ भोगतात. हे जे पहिले जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमे असताना आमदार सतीश हेमगेच्या अध्यक्षतेत नगरसभा आयुक्त आणि कंत्राटदाराली सभा घेऊन कंत्राटदाराला बाकी असलेले पैसे देऊन त्याच्यानंतर नगरसभेच्या निधीतल्यान इतर कामगारीचे टेंडर काढचे असं सभेत निर्णय झालो. सभेनंतर काही तूर्त कामगारीचे टेंडर काढले जाल्यार कंत्राटदारान तेजेर काय तक्रार केली ना जाल्यार आता कंत्राटदाराला बाकी असलेले पैसे देऊन नंतर नवीन कामगारीचे टेंडर काढचे म्हणून जिल्हाधिकारीन नगरसभा आयुक्ताक सूचना दिवची असे मनवीत नमूद केला. पहिलेच्या बाकी असलेल्या पैशाक पहिले आद्यता दिवची नंतर नवीन टेंडर असो आग्रह केला. या वेळार कंत्राटदार छत्रपती वाळसेकर, सतीश नाईक, रामनाथ नाईक, मनोज नाईक, उदय नाईक, रवींद्र केरकर, कृष्णानंद नाईक, पुरुषोत्तम नाईक, राजू वड्डर, शशिकांत नाईक, राजेंद्र अंचेकर, गुंडप्पा आणि इतर कंत्राटदार हजर आशिले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.